अतिशय खुसखुशीत, कुरकुरीत आणि तेलकट न होणाऱ्या अर्धा किलोच्या चकलीची भाजणी तयार झालेली आहे। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर अर्धा किलोच्या परफेक्ट भाजणीसाठी मी इथे वाटीचं माप आणि वजनाचं माप दोन्ही सांगणार आहे। तर तुम्ही दोन्हीपैकी कोणतंही एक माप घेतलं तरीही परफेक्ट अशी अर्धा किलोची भाजणी तयार होते। तर चला मग सुरुवात करूयात। तर इथे मी पाव किलो तांदूळ घेतलेला आहे। तांदूळ आपल्याला जुना जाडा ज्याचा भात खूप मोकळा होतो असा तांदूळ इथे वापरायचा आहे। वजनामध्ये पाव किलो आहे आणि वाटीने म्हणाल तर फुल वाटी भरून मी 2 वाटी हा तांदूळ घेतलेला आहे। इंद्रायणी तांदळाचा जसा भात चिकट होतो तो तांदूळ आपल्याला इथे वापरायचा नाही आहे। इथे मी हरभरा डाळ घेतलेली आहे 1 वाटी, वजनामध्ये 125 ग्रॅम आहे। उडीद डाळ घेतलेली आहे 60 ग्रॅम आणि वाटीने अर्धी वाटी। मूग डाळ पाव वाटी घेतलेली आहे, वजनामध्ये 30 ग्रॅम। 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, आपले नेहमीचे कांदे पोहे बनवतो ते पोहे। आणि 2 चमचे मी इथे धणे आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत। वजनामध्ये 8 ग्रॅम धणे आणि 4 ग्रॅम जिरे घेतलेले आहेत। इथे धणे, जिरे आणि पोहे आपल्याला धुवायचे नाही आहेत, फक्त भाजायचे आहेत, त्याच्यामुळे ते बाजूला ठेवूयात। आणि ह्या 3 डाळी आणि तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत, वेगवेगळ्या धुवायच्या आहेत। हवं तर तुम्ही उडीद डाळ आणि मूग डाळ दोन्ही एकत्र करू शकता, कारण क्वांटिटी कमी आहे। तर इथे मी सुरुवातीला तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इथे मी कॉटनचं कापड अंथरून घेतलेलं आहे। त्याच्यावरती हा तांदूळ जो आहे पसरवून घ्यायचा आहे। तांदूळ स्वच्छ मी 2-3 पाण्याने धुवून पाणी निथळून व्यवस्थित हा पसरवून घेतलेला आहे। त्याच्यानंतर मी हरभरा डाळ सुद्धा धुवून पाणी काढून पूर्ण ही सुद्धा पसरवून घेते। तर इथे मी मूग डाळ आणि उडीद डाळ दोन्ही एकत्र करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे। आणि आता हे सुद्धा आपण कापडावरती व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे। छान पातळ असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हे सर्व डाळी आणि तांदूळ सुकतील। तर हे उन्हामध्ये अजिबात वाळवायचं नाही आहे, सावलीमध्येच वाळवायचं आहे। हवं तर तुम्ही पंख्याखाली हे वाळवू शकताय। तर सकाळी तुम्ही हे सर्व डाळी आणि तांदूळ धुवून ठेवला तर संध्याकाळी तुम्ही याची भाजणी बनवू शकताय, किंवा मग रात्री धुवून ठेवा आणि सकाळी मग याची भाजणी बनवू शकताय। तर इथे मी रात्री हे सर्व धुवून पसरवून ठेवलं होतं, रात्रभर हे चांगलं सुकलेलं आहे आणि सकाळी मी काढलेलं आहे। तर तांदूळ डाळी व्यवस्थित छान कडकडीत असे वाळलेले आहेत। जर तुम्हाला वाटलं हरभरा डाळ थोडीशी दमट आहे, कारण हरभरा डाळ सुकायला थोडासा वेळ लागतो, तर अगदी थोडा वेळ फक्त हरभरा डाळ तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता, बाकीचे धान्य नाही ठेवायचे आहेत। तर इथे मी भाजण्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर। तर सर्वात आधी मी इथे तांदूळ भाजून घेते। तांदूळ भाजताना अतिशय मीडियम टू लो गॅसवर आपल्याला भाजायचा आहे तांदूळ। मध्यम गॅसवरच आपल्याला हे तांदूळ छान भाजून घ्यायचे आहेत। तांदळाचा रंग बदलला नाही पाहिजे, एकसारखं परतत राहायचं आहे। आणि इथे बघा साधारण मला 3 ते 4 मिनिटे लागलेली आहेत हे एवढं तांदूळ भाजण्यासाठी। तुम्ही जर जास्त प्रमाणात घेतला तर तुम्हाला वेळ थोडासा जास्त लागू शकतो। तर हे तांदूळ भाजलेले आहेत। तर इथे मी एका भांड्यावर कॉटनचं कापड अंथरलेलं आहे आणि त्याच्यावर हे तांदूळ ओतलेलं आहे। तर त्यानंतर मी इथे हरभरा डाळ भाजायला घेतलेली आहे। भाजणीचं सर्व साहित्य आपल्याला मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे। गॅस जर मोठा ठेवलात तर वरून रंग येईल आणि आतून ते कच्चे राहतील, त्याच्यामुळे आपली भाजणी बिघडते आणि त्यामुळे चकली बिघडू शकते। तर मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला भाजायचं आहे। तर इथे बघा हलकासा असा रंग बदललेला आहे हरभरा डाळीचा आणि आता मी हे काढून घेते। साधारण ही डाळ भाजण्यासाठी 3 ते 4 मिनिटे लागलेली आहेत। ही डाळ सुद्धा मी काढून घेतलेली आहे आणि आता उडीद डाळ आणि मूग डाळ भाजून घ्यायचं आहे। तर कढई खूप तापलेली आहे, अजून थोडासा गॅस इथे कमी करायचा आहे, कारण या डाळी ज्या आहेत या पटकन रंग बदलतात। तर मगाशी जो गॅस होता मीडियम त्याच्यापेक्षा आता कमी करायचा आहे। तर भाजल्यानंतर या सर्व डाळी किंवा तांदूळ दाताखाली एक चावून बघा, कट असा आवाज आला पाहिजे, म्हणजे आपले डाळ किंवा तांदूळ व्यवस्थित भाजले गेलेले आहेत। तर इथे बघू शकता ही डाळ सुद्धा छान दोन्ही भाजलेले आहेत आणि ही सुद्धा आपण काढून घेऊयात। अगदीच 1-2 मिनिटांमध्ये ही डाळ भाजून होते। आणि आता मी पोहे भाजून घेते। पोहे सुद्धा अगदी अर्धा मिनिटाच्या आत भाजले जातात, कारण कढई खूपच गरम आहे। गॅस अजून बारीक केला तरी चालेल। तर अगदी थोडंसं याला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे। तर हा मी जो वेळ सांगते, तुम्ही क्वांटिटी किती घेतलाय त्याच्यानुसार कमी जास्त होऊ शकतो। तर इथे मी पोहे सुद्धा काढून घेतलेले आहेत आणि गॅस आता बंद केला तरी चालेल,
कारण कढई गरम आहे आणि त्याच्यावरच आपले हे धणे जिरे भाजून होतात। कारण धणे जिरे जास्त आपल्याला भाजायचे नाही आहेत, थोडासा हलका रंग बदलला पाहिजे आणि खमंग असा त्याचा वास आला पाहिजे इतपत आपल्याला हे भाजायचं आहे। आणि हे सुद्धा भाजून झालेलं आहे, हे काढून घेऊयात। तर हे सुद्धा मी याच्यामध्ये मिक्स करते। तर इथे चकलीच्या भाजणीचं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे, परफेक्ट असं हे अर्धा किलो झालेलं आहे। तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात। आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे डब्यामध्ये भरून गिरणीतून दळून आणायचं आहे। मिक्सरवर याला अजिबात दळत बसायचं नाही आहे, गिरणीतूनच दळून आणायचं आहे। छान बारीक असं पीठ आपल्याला हे दळून आणायचं आहे। तर इथे मी हे अर्धा किलोचं प्रमाण सांगितलेलं आहे, तर हे प्रमाण तुम्ही वाढवून अर्धा किलोपेक्षा जास्त 1 किलो, 1.5 किलो, 2 किलो किंवा त्यापेक्षाही जास्त अशा पद्धतीनेही तुम्ही चकलीची भाजणी बनवू शकताय। अतिशय परफेक्ट होते। तर ही भाजणी आता मी गिरणीतून दळून आणते। तर इथे मी ही भाजणी गिरणीतून दळून आणलेली आहे आणि अतिशय बारीक असं हे पीठ तयार झालेलं आहे। तर हे भाजणीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे। तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी याच्यापासून चकली कशी बनवायची ते दाखवणार आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही हे भाजणीचं पीठ बनवून ठेवू शकताय। तर हे पीठ तुम्ही अगदी 1 ते 1.5 महिना असंच ठेवू शकताय किंवा मग फ्रीजमध्ये तुम्ही हे 4-5 महिने पीठ बनवून ठेवू शकताय, अजिबात काही होत नाही त्याला। तर अतिशय खुसखुशीत, कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणाऱ्या चकलीसाठी ही परफेक्ट प्रमाणामध्ये बनवलेली भाजणी तयार झालेली आहे। तर जरूर करून पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।